फुलसिंग आणि इवलेसे रोप. फुलसिंगने आंबा खाल्ला. आंब्याची कोय त्याने मातीत फेकली. पावसाळा आला. भरपूर पाऊस झाला. शेतशिवार हिरवेगार झाले. मातीत फेकलेल्या आंब्याच्या कोयीला कोंब फुटला. पुढे काही दिवसांनी कोंबाचे रोप झाले. इवल्याच्या रोपाला कोवळी कोवळी पाने फुटली. एकदा फुलसिंग फिरत फिरत निघाला होता. त्या चिमुकल्या रोपाने फुलसिंगला गोड गोड आवाजात हाक मारली, "फुलसिंग, ए फुलसिंग! " फुलसिंगने कान टवकारले. समोर पाहिले. इकडे तिकडे पाहिले. त्याला इवल्याच्या रोपामधून आवाज आल्यासारखे वाटले. म्हणून त्याने रोपाकडे पाहिले. इवलेचे रोप फुलसिंगकडे बघून हसले. फुलसिंग जवळ गेला. "फुलसिंग, कोण आहेस रे तू? मला हाक का मारलीस? " "रोप, तू मला विसरलास? तू आंबा खाऊन कोय मातीत फेकून दिली होतीस. त्या कोयीतूनच माझा जन्म झाला. " फुलसिंगला खूप आनंद झाला. फुलसिंगने पालवी फुटलेल्या कोवळ्या रोपाला कुरवाळले. तेव्हा इवलेचे रोप पुन्हा गोड हसले आणि हसत हसत म्हणाले, "रोप, शेळ्या मेंढ्यांपासून तू माझे संरक्षण करशील? मला वेळच्या वेळेला पाणी देशील? माझी काळजी घेशील? जर तू माझी काळजी घेतलीस तर मी मोठा झाल्यावर तुला भरपूर आंबे देईन, गारगार सावली देईल. " फुलसिंगने रोपाचे बोलणे ऐकून भारावला. "फुलसिंग मित्रा, मी तुझी काळजी घेईन, तुला पाणी घालीन. तू मोठा होशील, मीही मोठा होईन आणि तुझ्या सावलीत माझ्या मित्रांना घेऊन खेळायला येईन. तुझी माझी मैत्री पक्की होईल. " रोपाचे बोलणे आईला सांगायला तो घाईघाईने घरी निघाला. टप टप थेंब सरसर सरी, गाडके मडके भरभर भरी. सरीवर सरी झेलते पोर, थुई थुई नाचे रानात मोर. आला पाऊस आला. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस माझे धडामधूम, धावा धावा ठोका धूम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून.